Hello students, today we are going to learn 5th standard subject English. Our topic is The Little Bubble Tree. Textbook page number 32, 33 and 34. Let's start our story The Little Bubble Tree. चला तर आपल्या कथेला सुरुवात करूया. ही एक काल्पनिक कथा आहे. In a grove of mango trees, there was a one little bubble tree. एका आंब्याच्या अमराईत एक छोटेसे बाबळीचे झाड होते. The little tree was pretty, but it was not happy. One day it said, ते छोटे झाड खूप सुंदर होते परंतु ते आनंदी नव्हते. एक दिवस ते म्हणाले, I do wish I had big leaves. मला मोठी पाने हवी होती असे मला खूप वाटते. All the other trees have big leaves. इतर सर्व झाडांना मोठमोठी पाने आहेत. My thorns are sharp and stiff. माझे काटे तीक्ष्ण आणि कडक आहेत. Children do not like me. म्हणून मुलांना मी आवडत नाही. Next day, when the little tree woke up, it had big leaves. It was just like the mango trees. दुसऱ्या दिवशी ते छोटे झाड जागे झाले तेव्हा त्याला मोठी पाने आली होती. ते अगदी आंब्याच्या झाडासारखेच दिसत होते. Now I am happy, it said. आता ते म्हणाले, आता मी खूप खुश आहे. But a cot come along and ate up all the big leaves. परंतु एक शेळी झाडाजवळ आली आणि तिने सर्व मोठी पाने खाऊन टाकली. Oh dear, said the bubble tree. अरे रे, ते बाबळीचे झाड म्हणाले. I wish I had gold leaves. माझी अशी इच्छा आहे की माझी पाने सोन्याची हवी होती. Goats do not eat gold leaves. शेळीला सोन्याची पाने खाता येणार नाहीत. Next day, when the little tree woke up, it had gold leaves. दुसऱ्या दिवशी ते छोटे झाड जागे झाले तेव्हा त्याला सोन्याची पाने आली होती. How happy I am, it said. झाड म्हणाले, आता मी खूप आनंदात आहे. But a thief came along and stole all the gold leaves. परंतु एक चोर आला आणि त्याने सर्व सोन्याची पाने चोरून नेली. Oh dear, said the bubble tree. बापरे, ते बाबळीचे झाड म्हणाले. I wish I had glass leaves. आता माझी अशी इच्छा आहे की माझी सर्व पाने काचेची हवी होती. Thieves do not steal glass leaves. चोर काचेची पाने काही चोरणार नाही. Next day, when the little tree woke up, it had glass leaves. दुसऱ्या दिवशी ते झाड जागे झाले तेव्हा त्याला काचेची पाने आली होती. How happy I am, आता मी खूप आनंदात आहे. See, my leaves shine in the sun. पहा, माझी पाने सूर्यप्रकाशात कशी चमकत आहेत. But a strong wind sprang up. परंतु जोरदार वारा अचानक वाढला. Ooh, said the wind. सोसाट्याचा वारा वाहू लागला. And it broke all the glass leaves. आणि त्याने ती सर्व काचेची पाने फोडून टाकली. Oh dear, said the bubble tree. अरे रे, ते बाबळीचे झाड म्हणाले. I wish I had my thorns and small leaves again. मला माझे काटे आणि लहान पाने पुन्हा हवे होती असे वाटते. Goats do not eat them all up. शेळी ते सर्व खाऊन टाकत नाही. Thieves do not steal them. चोर ते चोरत नाहीत. The wind will do not thim no harm. वारा त्याला काही हानी पोहोचवत नाही. Then the tree went to sleep. नंतर ते झाड झोपी गेले. Next day,
when it woke up, it had all its thorns and small green leaves again. दुसऱ्या दिवशी ते झाड जेव्हा जागे झाले तेव्हा त्याला त्याचे सर्व काटे आणि छोटी हिरवीगार पाने पुन्हा आली. Oh, I never was so happy, said the little bubble tree. वाह, एवढा आनंदी मी केव्हाच नव्हतो, ते छोटे बाबळीचे झाड म्हणाले. चिल्ड्रन्स, दिस इज अ इमॅजिनेटिव्ह स्टोरी. मुलांनो, ही एक काल्पनिक कथा आहे. नाऊ वी सी सम इंग्लिश वर्ड्स इन दिस टॉपिक अँड देअर मीनिंग इन मराठी. आता आपण पाठात आलेले काही शब्दांचे मराठी अर्थ पाहूयात. बबुल मीन्स बाबळीचे झाड. ग्रो मीन्स वृक्षवाटिका किंवा राई. लीव्ज मीन्स झाडाची पाने. शार्प मीन्स धारदार. स्टीफ मीन्स कडक किंवा ताट. थॉर्न्स मीन्स काटे. ओकअप मीन्स जागे झाले. गोट मीन्स बकरी किंवा शेळी. थीफ मीन्स चोर. स्टोल मीन्स चोरली. शाईन मीन्स चमकतात. स्प्रँग अप मीन्स अचानक वारा वाहणे. ब्रोक मीन्स फोडून टाकले. स्टील मीन्स चोरणे. हार्म मीन्स नुकसान. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल. थँक्यू फ्रेंड्स.